आई एक नाव असत, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असत। सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणत नाही। जत्रा पांगते पाल उठतात, जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात। आई मना मनात तशी जाते ठेवून काही, आई मना मनात तशीच जाते ठेवून काही, जीवाच जीवालाच कळाव अस जाते देऊन काही। आई असतो एक धागा, आई असतो एक धागा, वातीला उजेड दावणारी समय ती जागा। घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळत तेव्हा तिचं नसतं भान, विजून गेली अंधारात कि सैरा वैरा धावायलाही कमी पडत रान। पिक येतात जातात, पिक येतात जातात, माती मात्र व्याकुळच, तिची कधीच भागत नाही तहान। दिसत नसलं डोळ्याला तरी, दिसत नसलं डोळ्यांना तरी, खोदत गेलो खोल खोल कि सापडतेच अंतकरणातील खान। याहून का निराळी असते आई, याहून का निराळी असते आई, ती घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात घंबरणाऱ्या गाई। आई खरच असते, आई खर हे लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा ती पाय असते, धरण्याची ती ठाय असते। आई असते जन्माची शुदोरी, ती सरतही नाही आणि उरतही नाही। कविवर्य श्री पमो शिंदे यांची ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।